आपल्याला तर माहितीच असेल, बटाटा भजी, कांदा भजी, मूग भजी, साधी भजी अगदी सगळ्यांची फेवरेट आहे. पण ह्या भजीपासून छानशी भाजी तयार होते किंवा आमटी तयार होते हे तुम्हाला माहिती आहे का? हो, चला तर मग झणझणीत भज्यांच्या आमटीला आता सुरुवात करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला एक वाटण लागेल, म्हणून मी पॅन तर ठेवलाय. मी आता गॅस सुरू करते. पॅन चांगला गरम झालाय. आता हे मी 2 मध्यम आकाराचे कांदे लांबे चिरून घेतलेत, ते त्यामध्ये टाकते. थोडं तेल टाकणार आहे. खानदेशा मध्ये ना भज्यांची आमटी अगदी सर्रास होते. त्याचबरोबर तिकडे डबोकोड्यांची भाजी म्हटली जाते, तीही ह्याच प्रकारची आहे, तीही केली जाते. अगदी आपल्याकडे भाज्या काही नसतील ना तर हा पर्याय खूप छान आहे. आपला कांदा छान ब्राऊन झालाय. आता आपण त्यामध्ये खोबरं टाकणार आहोत. यामध्ये अर्धा वाटी खोबरं आहे, किसून घेतलंय, तेही आपण छान भाजून घेऊया. कांदा आणि खोबरं छान भाजलाय. आता मी गॅस बंद करते आणि हे सगळं थंड होण्याची वाट बघूया आपण. हे थंड होण्याकरता प्लेटमध्ये काढूया. कांदा खोबरं छान थंड झालाय. आता आपण ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. ह्या 2 हिरव्या मिरच्या आहेत, त्याही टाकणार आहे. थोडी झणझणीत करायची आहे म्हणून. हे 1 इंच आलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेते. थोडंसं पाणी घालावं लागेल. आपला मसाला एकदम छान झालाय. आपल्याला हवं तसं वाटण झालंय. भज्यांच्या आमटीसाठी आता आपल्याला सुरुवात करायची आहे. मसाला तर झालाय. इकडे मी कढई ठेवली आहे. बाजूला नेहमीसारखं गरम पाणी करायला ठेवलंय आणि आता आपण सुरुवात करू. गरम पाण्याचा मी गॅस सुरू करते, तसाच हाही गॅस सुरू करते. कढई गरम झाली आहे. त्यात आता आपण तेल टाकणार आहोत. तेल मी 3 ते 4 चमचे टाकणार आहे. खानदेशी रेसिपी म्हटली की तेल थोडं जास्त आलंच. आता यामध्ये मी बाजरीचं पीठ टाकणार आहे. बाजरीचं पीठ एवढ्या करता थोडीशी ग्रेव्ही ना घट्ट होते. बघा, खानदेशात किंवा बऱ्याच ठिकाणी एसर नावाचा एक प्रकार आहे, ग्रेव्ही घट्ट होण्याकरता असतो. तीही रेसिपी मी तुम्हाला एकदा करून दाखवेल, एसरची रेसिपी. पण ते नसेल आपल्याकडे तर हे असे काहीतरी पर्याय आपल्याला मिळतात. हे मी बाजरीचं पीठ तेलामध्ये टाकते. ते छान खरपूस आपण भाजून घेऊया. आपलं बाजरीचं पीठ छान खरपूस भाजलंय. आता आपण जे वाटण केलंय ना ते त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपला मसाला छान भाजला जातोय. तोपर्यंत एका बाजूला पाणी गरम झालंय, तो गॅस मी बंद करते. हा आपला घरचा गरम मसाला 1.5 टेबलस्पून आहे. हे काश्मीरी लाल मिरची आहे, हे मी 1 टेबलस्पून घेतलंय. धना पावडर 1.5 टेबलस्पून आणि हळद अगदी थोडी, अर्धा टीस्पून. मसाल्याचा एकदम छान सुगंध येतोय. मी यामध्ये टोमॅटो टाकला नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो टाकू शकतात. आपला मसाला छान भाजून झालाय. पाणीही गरम आहे. मी ते आता त्यामध्ये टाकून घेते. आपली ग्रेव्ही छान झाली आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकावं लागेल, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आपली ग्रेव्ही झाली आहे. मी साईडला स्लो गॅस तर तिला होऊ देते. आपण आता भज्यांचं बॅटर करणार, तोपर्यंत एका बाजूला तेल तापवायला ठेवू. इथे आपण 1 कप बेसन पीठ घेतलंय. त्यामध्ये 1 मिरची कट करून घेतली आहे. तुम्हाला मिरची नसेल टाकायची, तुम्हाला तिखट टाकायचं असेल, लाल तिखट तरी चालेल. हळद, चिमूटभर हिंग, आलं लसूण मिरचीची पेस्ट ही, 1 मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर आणि ओवा आणि चवीनुसार मीठ. हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊ आपण. यामध्ये आपल्याला गरम तेल 2 चमचे टाकायचंय. भजी जरा खुसखुशीत होतील ना म्हणून. तेल गरमच आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचंय. झालं आपलं भज्यांचं बॅटर. मी तुम्हाला दाखवते ते कसं आहे. असं एवढं घट्टसर ठेवावं लागतं ते. आपलं तेल छान गरम झालंय. आता भजीला सुरुवात करूया आपण.
आपली भजी झाली आहे, आता मी काढते त्या. आपली भजी तर झाली आहे, पण आता आपल्याला एक नागलीचा आणि एक तांदळाचा पापड तळून घ्यावा लागेल. तो आपण तळून घेणार आहोत. आपले सगळे पापड तयार आहेत. आपल्या पाहुणचाराकरता माझी थाळी तयार आहे. यामध्ये मी ताटात लोणचं, लिंब, कांदा, गाजर, पापड, बाजरीची भाकरी, भात आणि आता भज्यांची आमटी सर्व करून घेते. भजी अगदी आपण जेवायला बसतो ना तेव्हा भजी टाकायची आणि त्यामध्ये ग्रेव्ही घ्यायची. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की काय भाजी करणार, बाहेर जाऊन आणायची का? त्यापेक्षा हा पर्याय पटकन होणारा सोपा पर्याय तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशा छान छान रेसिपी करण्यासाठी बघत रहा रुचकर मेजवानी.